कहाणी ऐकू. ऐकायला आवडेल ही कहाणी? मी नाही तर तुम्हाला वेधा सांगेल. वेधा कोण? तर विक्रम वेधा या चित्रपटामधील वेधा. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा आणि तुम्ही बघताय लेट्स अप मराठी. विक्रम वेधा या चित्रपटाचा रिव्ह्यू मी घेऊन आली आहे. चित्रपट प्रदर्शित झालाय. अभिनेता ऋतिक रोशन आणि सैफ अली खान या चित्रपटात मुख्य भूमिका साकारतात. 2017 विक्रम वेधा हा तामिळ चित्रपट जो आला होता त्याचाच हा हिंदी रिमेक आहे. आणि महत्वाचा भाग म्हणजे जो तामिळ चित्रपट बनवणारे जे लेखक दिग्दर्शक आहे पुष्कर आणि गायत्री त्यांनीच हा हिंदी रिमेक बनवलेला आहे. या तो सही होता है या गलत अशी हटके डायलॉग बाजी असेल, धमाकेदार ऍक्शन असेल ती या चित्रपटात बघायला मिळते. आकर्षक कथा आणि ऋतिक रोशनचा जबरदस्त परफॉर्मन्स या चित्रपटाचं महत्वाचं आकर्षण ठरत आहे. तर अभिनेता ऋतिक रोशन याच्यात जो वेधा साकारतोय तो तामिळ चित्रपटात हीच भूमिका विजय सेतुपतीनं साकारली होती. तर विक्रम साकारणारा सैफ अली खान आहे आणि विक्रमची जी भूमिका तामिळ चित्रपटात आर माधवननं साकारली होती. त्यामुळे ज्यांनी हा तामिळ चित्रपट बघितलाय त्यांना या हिंदी रिमेक मध्ये काही गोष्टी खटकू शकतात, मात्र ज्यांनी तो तामिळ चित्रपट बघितलेला नाहीये त्यांना हा हिंदी रिमेक प्रचंड आवडेल. म्हणजे विक्रम वेधाची गोष्ट तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्याला चोर पोलिसाचं स्वरूप या चित्रपटाच्या कथेत बघायला मिळतं. आता विक्रम जो आहे तो आहे एक सुपर कॉप, एन्काउंटर स्पेशलिस्ट कॉप आहे, तर वेधा एक मोठा गँगस्टर आहे. विक्रम आणि वेधाची भेट कशी होते, त्या भेटीनंतर काय काय घडतं आणि कोणतं उत्कंठावर्धक वळण चित्रपटात बघायला मिळतं हे पाहणं महत्वाचं ठरतंय. याशिवाय वेधा जो आहे तो विक्रमला विविध कहाणी सांगतो आणि त्या कहाणीमध्ये दडलंय काय हीच या चित्रपटाची महत्वाची गोष्ट आहे. या चित्रपटात जबरदस्त ऍक्शन, फाईट सीन्स, संगीत, छायाचित्रण ही जमेची बाजू आहे. याशिवाय तामिळ सिनेमाचा जो स्क्रीन प्ले आहे तो जसाच्या तसा बघायला मिळतो, मात्र सैफ आणि ऋतिकमुळे त्याचं स्वरूप बदललेलं आहे आणि त्याला एक वेगळे प्रण प्राप्त झालाय. ऋतिक रोशनने वेधाच्या भूमिकेला एक वेगळं स्वरूप दिलेलं आहे. ते पाहताना कुठेही विजय सेतुपतीने साकारलेला वेधा कुठेही जाणवत नाही, त्याला एक वेगळे हावभाव आहेत, एक वेगळी शैली आहे, एक वेगळं रूप आहे. त्यामुळे ऋतिकने साकारलेला वेधा जो आहे तो लक्षवेधी ठरतोय. तर सैफ अलीने साकारलेला जो विक्रम आहे त्याच्यामध्ये कुठेही तितकंसं वेगळं पण जाणवत नाही, कारण याआधीही सैफ अली खानने पोलिसाची भूमिका साकारलेली आहे. पण जो विक्रमच्या रूपात जेव्हा सैफ येतो तेव्हा एक दमदार पोलीस ऑफिसर जो आहे तो बघायला मिळतो. मात्र ऋतिक आणि सैफची ही चोर पोलिसाची जोडी आहे ते बघणं म्हणजे एक वेगळा अनुभव ठरतोय. याशिवाय रोहित सराफ, राधिका आपटे, योगिता विहारी यांच्या देखील महत्वाच्या भूमिका आहेत, पण त्या इतक्या प्रभावशाली वाटत नाही. शारिफ हाशमीची भूमिका मात्र लक्षवेधी ठरते. या चित्रपटामधील पी एस विनोद यांची सिनेमॅटोग्राफी जी आहे ती कमाल वाटते. त्यांच्या कॅमेराची कलाकारी या चित्रपटाची जमेची बाजू आहे आणि ती महत्वाची धुरा सांभाळते. मग त्याच्यामध्ये काही क्लोज शॉट्स असतील किंवा स्लो मोशन सीन्स असतील ते बघायला मजा येते. ऍक्शन सीन्स असतील आणि त्या ऍक्शन सीन्सला साजेचं म्युझिकही जे आहे, बॅकग्राऊंड स्कोर जे आहे ते उत्तम देण्यात आलंय. या चित्रपटात काय खटकतंय तर चित्रपटातील डायलॉग संवाद जे आहेत ते आणखीन खुलवता आले असते तर मजा आली असती आणि त्याला एक वेगळं वळण प्राप्त झालं असतं. शिवाय इतर जे कॅरेक्टर्स आहेत त्यांचे बारकावे अधोरेखित केले असते तर ते आणखी खुलून दिसले असते. पण हा चित्रपट जो आहे एक रंजक वळण देणारा आहे, इंटरेस्टिंग आहे, एंगेजिंग कथा असल्यामुळे बघायला शेवटपर्यंत मजा येते. ज्यांनी तामिळ विक्रम वेधा पाहिलेला नाही त्यांना तर हा चित्रपट आवडेलच, मात्र ज्यांनी तामिळ चित्रपट बघितलेला आहे त्यांनी कुठेही कंपॅरिझन न करता हा जर चित्रपट पाहिला तर त्यांना नक्कीच हा चित्रपट आवडेल आणि मजा येईल. लेट्स अप मराठी विक्रम वेधा या चित्रपटाला देत आहे 3 स्टार्स.